अजित पवार यांनी भाजपबाबत वक्तव्य करताना घेतलेले सावध पवित्रे काही लपून राहिले नाहीयेत, त्यामुळे त्यांची राष्ट्रवादीत होत असलेली कथित कोंडी आणि भाजपशी वाढत चाललेली कथित जवळीक याबाबत कुणीही वक्तव्य करतंय, पण एका राजकीय नेत्याने मात्र अजितदादांबाबत केलेल्या साखर पेरणीने राजकीय वर्तुळाच्या भुवया उंचावल्या. हे दुसरे तिसरे नसून शिवसेनेचे प्रवक्ते आहेत आणि माजी आमदार आहेत विजय शिवतारे. राष्ट्रवादीत काम करणारी व्यक्ती म्हणजे फक्त अजित पवार, बाकी सर्व लुटारूंची टोळी, असं वक्तव्य विजय शिवतारेंनी केलं. वास्तविक 2019 ज्या अजितदादांनी निवडणुकीत पाडण्याचं जाहीर आव्हान दिलं आणि केवळ आव्हान दिलं नाही तर शिवतारेंना आपल्या पक्षाच्या उमेदवाराकडनं पराभवाची धूळ चाखायला लावली, त्या अजित पवारांबद्दल शिवतारेंना एवढा सॉफ्ट कॉर्नर काय, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळाला सध्या पडलेला आहे. त्यामुळे आपण आता पाहणार आहोत 2019 विजय शिवतारेंना आव्हान देताना अजित पवार काय म्हणाले होते आणि आता अजित पवारांबद्दल विजय शिवतारेंची भाषा नेमकी कशी बदलली आहे. ती विजय शिवतारे तर काय पोपटासारखा मिठू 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 बोलायला लागला. अरे विजय शिवतारे, तुझं बोलणं किती, तुझा आवा का किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघतो. अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कुणाच्या बापाला ऐकत नाही. तू आता 2019 कसा आमदार होतो तेच मी बघणार आहे आणि आपण पण सगळे त्या ठिकाणी बघू. लोकांना माहित आहे एक दादा चांगला आहे किंवा काम करतो म्हणून राष्ट्रवादी चांगली आहे, त्याची लुटारूंची टोळी हाच एक वाक्य आहे. बापू तुम्ही तोंड भरून दादांचं कौतुक करता. नाही नाही, काम करणाऱ्या माणसाला कुठच्याही पार्टीतला कोणी असो ना, काम करणाऱ्या माणसाला काय काय चूक आहे, चुकीच्या पार्टीत आहेत, योग्य निर्णय व्हावा असं वाटतं. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.